नमस्कार मित्रांनो, मी आशिष मोठे तुमचं स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण किल्ला कसा बनवायचा ही सीरीज करतोय आणि हा त्याचा दुसरा भाग आहे. तर मित्रांनो, तुम्ही त्याचा पहिला भाग बघितला नसेल तर तो भाग बघून घ्या. इथं वर मी आय बटनमध्ये त्याची लिंक देतोच, कारण तो बघितल्याशिवाय तुम्हाला हा काहीच कळणार नाही. तर आपण पहिल्या भागात बघितलं की किल्ला दगडांनी कसा बांधायचा आणि ह्या दुसऱ्या भागात बघतोय किल्ला मातीने कसा लिपायचा आहे आणि त्याच्यावर पायऱ्या कशा करायच्यात. चला मग या भागाला सुरुवात करूयात. तर आपल्या जी किल्ल्याला माती लागणार आहे ती मी आमच्या गार्डनमधनं घेणार आहे. तुम्ही तुमच्या सोयीने माती घ्या, ती कुठली असली तरी चालते, काळी किंवा लाल. माती जरा ओली असेल तर बरं, कारण ती माती व्यवस्थित आपल्या किल्ल्यावर बसते. आता ही माती मी खोदून घेतो. मित्रांनो, तुम्हाला छोटीशी ट्रिक सांगतो, जेणेकरून आपल्याला माती लिपायला जास्त माती लागणार नाही. तर काय करायचं आहे, आपल्या घरात जी खराब कापड असतात ती किल्ल्यावर लावायचे, जेणेकरून आपल्याला माती जास्त लावावी लागत नाही. मी तुम्हाला आता करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट कल्पना येईल की कसं करायचं आहे ते. हे आता व्यवस्थित दिसत नाही आहे, पण जेव्हा आपण ह्यावर पाणी मारू आणि माती लिपू तेव्हा ते व्यवस्थित दिसेल आणि व्यवस्थित आकार घेईल. तर आता आपण लिपायला सुरुवात करूयात. तर ज्या मातीने आपण किल्ला लिपणार आहोत त्या मातीत जास्त प्रमाणात पाणी टाकायचं, म्हणजे असा चिखल होतो आणि ती माती किल्ल्यावर व्यवस्थित बसते. आता इकडची बाजू आपली लिपून झाली आहे. अगदी कमी मातीत आणि कमी वेळेत सगळं लिपून झालेलं आहे. आता इकडची बाजू करायला घेऊयात. इकडची बाजू झाली आहे, आता इकडची बाजू करायला घेऊयात. तर ही फ्रंट बाजू आपली मातीने लिपून झाली आहे. त्या सुरकुत्या पडल्यात, त्या कापड ताणल्यामुळे पडल्यात. आता ही जी बाजू आहे ती पटकन लिपून घेऊयात.
जो आतला पोर्शन आहे ना तो रेतीच आहे, त्याच्यामुळे आपल्या वास्तू बसणार नाहीत. तर त्यावर आपण सुकी माती टाकूयात जेणेकरून ते व्यवस्थित बसतील आणि याचे आजूबाजूचं सुद्धा आहे ते पटकन करून घेऊयात. फायनली आपला किल्ला मातीने व्यवस्थित लिपून झाला आहे. ह्या कापडाच्या ट्रिकमुळे आपल्याला वेळ कमी लागतो आणि मातीसुद्धा कमी लागते. तर एवढं सगळं करण्यात आज दिवस निघून गेला आहे. तर आता संध्याकाळ झाली आहे, त्याच्यामुळे डास खूप चावतात. तर आता आपण उद्या सगळं करूयात. म्हणजे उद्या आपण करणार आहोत किल्ल्याच्या पायऱ्या. तर मित्रांनो, काल आपण पूर्णपणे किल्ला मातीने लिपून घेतला. तो असा काहीसा असा दिसतोय. त्यानंतर थोडं त्याला भेगा पडल्यात, त्या आपण नंतर पाण्याने व्यवस्थित करून घेऊ. तर आज आपण करणार आहोत किल्ल्याच्या पायऱ्या. ज्या आपल्या पायऱ्या लागणार आहेत त्या आपण करणार आहोत. त्या आपण इकडनं अशा करणार आहोत. साईज तुमच्यानुसार ठरवा, लहान करायची की मोठी करायची. आपण आता पायऱ्या करायला घेऊया. मित्रांनो, आपल्याला जी पायऱ्यांना माती लागणार आहे ती एकदम मऊ लागणार आहे, कारण त्यात दगडी असून चालणार नाही. त्यासाठी काय करायचं, माती घ्यायची आणि ती चाळणीने पूर्ण चाळून घ्यायची, जेणेकरून ती माती आपल्याला मऊ माती मिळेल. आणि त्यात हळूहळू पाणी टाकत जायचं आहे. तोपर्यंत त्याचा गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला त्या मातीत पाणी टाकायचं आहे. तर लास्ट टाईम मी जो गणपती केला होता तर त्याचीच काहीशी माती माझ्याकडे उरलेली आहे. तर त्या मातीच्याच मी पायऱ्या करणार आहे. तर पायरी करताना काय करायचं आहे, आपल्याला मातीचा गोळा घ्यायचा आहे. माती घट्ट असली की पायरी व्यवस्थित बनते. तर मोठा गोळा घ्यायचा, त्याला देन चपट करायचं आहे आणि जिथं आपली स्टार्टिंग पॉईंट आहे तिथे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित लावून घेतल्यानंतर त्याला व्यवस्थित स्क्वेअर शेप द्यायचा आहे, त्याला पायरी वाटेल. आणि पाण्याने व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. आणि सेम प्रोसेस दुसऱ्या पायरीला करायची आपल्याला. असं आपण हळूहळू सगळ्या पायऱ्या आता करून घेऊयात. अशा सगळ्या पायऱ्या आपल्या करून झालेल्या आहेत. ह्या इकडनं अशा वर आलो आहे मी. आणि हे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार असल्याने ह्या आपण प्रवेशद्वारापर्यंत पायऱ्या केलेल्या आहेत. आणि सेम आतल्या पोर्शनमध्ये सुद्धा ह्या अशा पायऱ्या केल्या आहेत, कारण ह्या पायऱ्या आपल्याला तटबंदीपर्यंत घेऊन जातात. आणि सेम ह्या बाजूला केलं आहे, ह्या इकडनं अशा ह्या तटबंदीला आणि ह्या बुरुजावर जाण्यासाठी इकडनं अशा पायऱ्या केल्यात. तर मी 2 केल्यात, ह्या बाजूला केल्यात आणि इकडे केल्यात. मित्रांनो, ह्या आपण भागात बघितलं की किल्ल्याला मातीने कसं लिपायचं. आणि जो ह्याचा पुढचा भाग असणार आहे त्यात आपण बघणार आहोत की किल्ल्याला बाजूने तटबंदी कशी करायची आणि रंगकाम कसं करायचं, हे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बाजूची बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे तुमचा पुढचा भाग मिस नाही होणार.